आता नालासोपारा आणि विरार रेल्वे स्टेशनच्या दरम्यान उभा आहे. आपण पाहू शकतो विरार आणि नालासोपारा दरम्यान रेल्वे रुळावर पाणी आलंय. आपण पाहू शकतो रेल्वे रुळावर कशा पद्धतीने पाणी आलंय आणि रेल्वेची जे गँगमन आहेत ते ट्रॅकची देखभाल दुरुस्ती करतात, कुठे बिघाडतं झालेलं हे पाहतायत. आणि अशीच परिस्थिती पहाटेपासून असल्यामुळे आजचा दिवस चाकरमानांचा पावसामध्ये गेलेला आहे. जवळजवळ एक तास आम्ही इथे उभे आहेत आणि जवळ एक तासापासून एक सुद्धा गाडी जात नाही, त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम झालेला आहे. आमची आता अशी परिस्थिती आहे का घरी जाण्याची परिस्थिती आहे आमची. आता आम्ही घरी जाण्याचा विचार करतो सर. ते ट्रेन का प्रॉब्लेम तो है ही है. अभी इतना एक ही पहली बारिश के अंदर इतना भर गया, अभी आगे क्या होगा वो भी पता नहीं है. वो बाजू देखेंगे तो पूरा पानी है. ट्रेन का तो कुछ व्यवस्था ही नहीं है बराबर के. नाला सोपारा विरार में वसई के अंदर जो पानी हो रहा है वो हमेशा के लिए प्रॉब्लम है, तो उसका कुछ सॉल्यूशन होना चाहिए. मैं डहाणूला प्रवास करतो, अजून काही गाडी वगैरे काही नाही झाले. मला एक 2 तास झालेले हां. त्याच्यानंतर याच्या पुढे कसं काय करणार? पहिल्या पावसामध्ये हीच कंडिशन असेल तर पुढे मग कसे काय होणार? अंधेरी जाना था बेसिकली, तो अभी मैं यहाँ पे 1 से 1.5 घंटा खड़ा हूँ. तो अभी तक कोई ट्रेन का वैसा फ्रीक्वेंसी नहीं हो पा रहा है, क्योंकि सुबह की जो 6 बजे की गाड़ी है वो अभी निकल रही है और इसके बाद का भी मालूम नहीं कब क्या हो सकता है, क्योंकि ये जो अनाउंसमेंट हो रहा है कि नाला सुपारा में पानी भर चुका है और उसके कारण जो है विरार से नाला सुपारा को क्रॉस करना काफ़ी टाइम ले रही है, मतलब ठीक है ना. तो उसके वजह से क्या हम लोग का आज तो काम पूरा हैम्पर हो गया. और अभी हम लोग का जो मेंटेलिटी है कि भाई अब चले भी जाते हैं तो वापस आना शायद और रिस्क हो जाएगा, क्योंकि यहाँ से अगर अभी शुरू में टाइम इतना कंज्यूम हो रहा है तो वहाँ से वापस आने में और भी टाइम शायद मालूम नहीं कैसा हालत रहेगा. तो इसके कारण थोड़ा सा हम लोग अभी आज के दिन तो ना मतलब जाने का इरादा नहीं है. सकाळी 6:30 वाजल्यापासून इथे विरार स्टेशनवर थांबलेलो आहे. तर सदर परिस्थिती अशी आहे की भरपूर विरार ते नालासोपारा दरम्यान ट्रॅकमध्ये पाणी साठलेलं असल्यामुळे तिथं बऱ्याच प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे. आम्ही सतत प्रयत्न करतो कामात सांगायचा पण कॉन्टॅक्ट कोणी होत नाही, त्याच्यामुळे आम्ही मेसेजेस वगैरे पाठवतो आहे, इतर फ्रेंडला वगैरे मेसेज फॉरवर्ड करतो आहे. सो प्लीज रेल्वे प्रशासनाला विनंती आहे काहीतरी योजना करावी. 6:40 ट्रेन आहे, 2 तास झाले तरी पण चालू नाही आहे पाणी भरल्यामुळं नालासोपाराला. आता 2 तास आज माझी 10:00 ड्युटी आहे, मला 9:30 तिथे टच व्हायचं असतं, तर मी कशी जाणार आता 9:30? लेट मार्क भेटतो आम्हाला, काय भरून देत नाहीत दिवस. आमची प्रायव्हेट कंपनी आहे ना, मग भरून दिवस देत नाही आम्हाला, जायला लागतं कधी पण. आम्ही विरारला राहतो, बोरिवलीला आम्हाला जायचं आहे हॉस्पिटलसाठी. आम्हाला 8:00 टायमिंग दिली ती, परंतु आम्ही तर 2 तास झालं ह्या ट्रेनमध्ये बसलेलो आहे. हॉस्पिटलमध्ये तर 8 वाजता बोलवलेलं, आता प्रॉब्लेम झाल्यामुळं असं पुढं जायचं तर अवघडच आहे. ते विरारमधून बरेच ट्रेन जात नाही आहे, कारण नालासोपारा आणि वसईमध्ये बरंच पाणी भरलेलं आहे, त्याच्यामुळे ट्रेन्स वगैरे मी बरंच 1-1.5 तासापासून इथे थांबली आहे, पण अजिबात ट्रेन वगैरे चालू नाही आहेत. सो आता इकडे तर काहीच पॉसिबल नाही की ट्रेन इकडून वगैरे काय जातील. सो इकडून घरीच, शहरामध्ये तर बऱ्याच ठिकाणी पाणी वगैरे भरपूर भरलेलं आहे, कारण इकडे तिकडे तर आहेच पाणी आणि ट्रेनचं तर मोठा इश्यू झालेलाच आहे, त्यामुळे आता काय पॉसिबलच नाही की ट्रेन पण इथून जातील किंवा काय, आणि घरातून बाहेर नाही पडणं हेच बेटर ऑप्शन आहे. आम्ही आता रुळावरून आलो आहे, विरार नालासोपारा भरपूर पाणी भरलेलं आहे, त्याच्यामुळे आता मेन रोडवरून चालून जाऊ येऊ नाही शकत, कारण की भरपूर पाणी भरलेलं आहे. त्याच्यामुळे रुळावरून चालत चालत आता ईस्टमध्ये चाललो आहे, कारण की मार्केटिंग करायला काही नाही, कारण की सोय नाही पाण्याची पण नाही, भाजी नाही, दूध नाही, त्याच्यामुळे ईस्टमध्ये चाललो आहे मार्केटिंग वगैरे करायला. गेल्यासारखीच वाटते, आता सध्या तो असं थोडंसं वाटत नाही, अजून थोडा पाऊस पडला की असंच वाटत जे आहे ते पण मिळणार नाही, भरपूर पाणी भरू शकतो अजूनपर्यंत. महापालिकेने सोय वगैरे तर केली पाहिजे थोडीफार, तरी पाण्याचं वगैरे काय पब्लिकसाठी तर काहीतरी उपचार केले पाहिजे थोडंफार तरी. थोडे हाल हर वर्षीचं हे हाल आहे, नवं नाही हे हर वर्षीचं हेच हाल आहे. पण काय लोक कामावर गेलेले आहेत? गेलेले पण ते पब्लिक आलेले आहेत माझ्याकडे. मी तर बाल्कनीमधून पहिले पब्लिक रुळावरून चालत येतो, कारण की ट्रेन पुढे जातच नव्हती. मॉर्निंगपासून बघतो आम्ही 5 वाजल्यापासून ट्रेन जाते, पुढे जातच नाही. मधी पब्लिक रुळावरून चालत चालत रिटर्न आपल्या घरोघरी येत होते, कसे जाणार ना पब्लिक, कारण की रुळावर पाणी भरले, पुढे जाण्याची शक्यताच नाही ना.